काल उपर केदाळ पळयल्यार गे जेवंक जायना घेत राव न्हू केदाळ पळयल्यार सांगू का म्हाका एक तोंड जेव सायबिणी पयले तांगा बुकेन संवसार ना हे म्हाका एक सांगू कसा तुजी गाल सायबीण तुका एक स्पेशल सांगायचे की परत न्हू घेत रावन जेव सांगते ऐक गो आले रे तुझे एक बाकी आले तोंड नम जेवते फस्ट जेवता काले सांगूंक घाल्यार मागीर सांगा येते जायचं मागीर सांगेत कसा म्हणत आमकां कितें आता सांगा अडोल तनका आले सांगून आले राव राव ऐक ऐक म्हणून आता पोट भरले म्हणजे आता सांगा का आले विषय तू मारी नाही नाही आमका आम्ही ओढवलं सांगला जाईल सांगे काय तुझ्या प्लेट बालाची शेमटी असली पालाची चिमटी असते केली तू नाही पहिल्यांदा सांगून जाऊ ना की तुमका